मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शन धारकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. सेवानिवृत्ती वेतनात होणार मोठी वाढ जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर पहा मित्रांनो, खासगी कंपनीत नोकरदार असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. जर तुम्ही भविष्य निर्वाह निधी म्हणजे PF कापला जात असेल तर ही माहिती काळजीपूर्वक ऐका मित्रांनो. कारण की EPS कर्मचारी पेन्शन योजना 1995 अंतर्गत वेतनधारक वर्गास मिळणाऱ्या किमान मासिक पेन्शनमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पेन्शनमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. किमान मासिक पेन्शनमध्ये वाढ करावी अशी मागणी प्रदीर्घ काळापासून होत आहे. दरम्यान आता याबाबत नवीन माहिती पुढे आलेली आहे. EPS अंतर्गत निवृत्ती वेतनात वाढ हवी यासाठी EPS 95 राष्ट्रीय संघर्ष समितीने कामगार मंत्रालयाला 15 दिवसाची नोटीस दिली आहे. आणि या नोटीसमध्ये किमान मासिक पेन्शन 1000 रुपयावरून 7500 रुपये करण्यास यावी असे म्हटलेले आहे. आणि कामगार मंत्रालयाने समितीची मागणी मान्य करावी, अन्यथा देशव्यापी आंदोलन उभारण्यात येईल, जे सरकारला भविष्यात भारी पडेल असा इशारा समितीने दिला आहे. EPS 95 ही सेवानिवृत्ती निधी संस्था कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनाद्वारे चालवली जाते, जिथे 6 कोटीहून अधिक भागधारक आणि 75 लाख पेन्शनधारक लाभार्थी असल्याचे सांगितले जाते. मित्रांनो, ह्या आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.